पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात 70 ग्रामपंचायतींच्या निवडणुका यावेळी पार पडल्या. यापैकी मांडवा व वडवली या दोन ग्रामपंचायतींच्या निवडणुकीत सरपंच व सदस्यांची बिनविरोध निवड झाली, तर नारे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवडणूक बिनविरोध झाली, मात्र एका सदस्याकरिता निवडणूक झाली. तसेच नान्नी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाकरिता बिनविरोध निवड झाली, मात्र काही सदस्यांकरिता निवडणूक झाली. उर्वरित 66 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांमध्ये सरपंच पदाकरिता व 68 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांमध्ये सदस्य पदाकरिता आज मतदान झाले. पालघर जिल्ह्यात अंदाजे एकूण 75% मतदान झाले असून वाडा तालुक्यात 82.4% मतदान झाले. विशेष म्हणजे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठित असलेली ग्रामपंचायत म्हणजे ती कुडूस ग्रामपंचायतीची निवडणूक समजली जाते. या कुडूस ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये 76% मतदान झाले असून पुरुषांसह महिलांनीही मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावण्याकरिता पुढे आल्याचे चित्र दिसले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पालघर जिल्ह्याला व राज्यात येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकांकरिता एक मोठा संदेश मिळाला, तो म्हणजे ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये गावातील सरपंच पद व सदस्य पदाकरिता विविध पॅनलचे सर्वच उमेदवारांनी एकत्र येऊन खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात निवडणूक संपन्न झाल्याचे दाखवून दिले. त्यामुळे येणाऱ्या युवा पिढीला कुडूस गावच्या सर्व उमेदवारांनी आदर्श गावचा पायंडा घालून दिला. ग्रामस्थ, मतदार, बंधू भगिनींनी अतिशय शांततेच्या वातावरणात मतदान पार पाडल्याने निवडणूक प्रशासनाने देखील लक्ष वेधत कौतुक केले. खरं म्हणजे जिल्ह्यातील तब्बल 7,69,000 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार होते. जिल्ह्यात 5 सरपंचाची बिनविरोध निवड झाली, यामध्ये पालघर तालुक्यातील रावते आणि नागझरी ग्रामपंचायत तर जव्हार तालुक्यातील वावर ग्रामपंचायतचा समावेश आहे. तर एका ग्रामपंचायतवर सरपंच पदासाठी एकही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्याने 330 सरपंच पदासाठी निवडणूक पार पडली. यासाठी 1,339 उमेदवार रिंगणात आहेत, तर 3,490 सदस्य जागांपैकी 712 सदस्यांची बिनविरोध निवड झाल्याने 2,729 जागांसाठी 6,690 उमेदवारांनी निवडणूक लढवत आपले नशीब अजमावले होते. ते आता आज मतपेटीत सीलबद्ध झाले आहे. आज वाडा तालुक्यातील कुडूस ही एक मोठी ग्रामपंचायत आहे आणि कुडूस ग्रामपंचायत 2022 जे निवडणुका पार पडल्या, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या निवडणुका पार पडल्या. सदर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व मतदार बंधू भगिनींनी तसेच उमेदवारांनी सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य दिलं. सर्व सकाळपासून सर्व मतपेट्या मॉकपोल घेण्याच्या बाबतीत म्हणायचं झालं तर सर्वांनी सर्व उमेदवारांनी सहकार्य दिलं. सर्वांना आपल्या इलेक्शन कमिशनच्या नियमाप्रमाणे आपण सर्व मतपेट्या सील करून व्यवस्थित मतदान 9:30 दर 2-2 तासाची आकडेवारी तसेच फायनल आकडेवारीसुद्धा झालेली आहे आणि आता मतपेट्या सिलिंग करण्याचं काम चालू आहे. सर्व उमेदवारांचं आपल्याला एकदम सहकार्य लाभलं मतपेट्या सिलिंगच्या कामी. मी सर्व कुडूसमधील मतदार बंधू भगिनींचं विशेष करून धन्यवाद देतो की अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात काहीही म्हणजे कुठलीही गडबड गोंधळ न करता अतिशय योग्य रीतीने आपलं मतदान प्रक्रिया ही पार पडली आणि ही लोकशाही मजबूत होण्यास याची फार मोठी चांगली गोष्ट आहे लोकशाही मजबूत होण्याच्या दृष्टीने.